बिर्याणी लवर्स तर एकदम टेम्पटिंग होती बघून. थोडंसं तूप टाकायचं. आणि असं धुवा झाला की लगेच झाकण मारायचं. लगेच झाकण मारायचं. लगेच No झाकण time मारायचं. waste. बाकी पण बोलली. लगेच झाकण मारायचं बोलली. झाकण मारायचं बोलली. या ॲटमॉस्फिअर राहून तेच मारायचं शिकली. तू एकटे आपली शेफ कुठे गेले? आल्या? हाय. ओके, टेस्ट करा चिमणीचा घास. कसला? चिमणीचा. चिमणीचा घास घ्या. होल काढून घेतलेत मी. आता या होलामध्ये थोडं थोडं तूप टाकते म्हणजे बिर्याणीला मॉइश्चर येईल आपल्या. बरोबर. तर बिर्याणी आपली रेडी आहे. तर आपण अशी साईडने मस्त वाफवती बिर्याणी काढूया. कलर पण एकदम मस्त. नमस्ते. हर्षदा काय बनवते आज? आज मी कोळंबीची बिर्याणी बनवते. दम बिर्याणी. दम लावून बिर्याणी. येस. खाणाऱ्या दम लागेल. बघूया. खाणारे दमात राहिले पाहिजे. अशी दम बिर्याणी. पहिले आपण हे खोबरं भाजून घेऊया. वाटण करायचं आपल्याला. सुकं खोबरं, पुदिना, कोथिंबीर, आलं घेतलंय, एक मिरची घेतली आणि लसूण घेतली. आता 3-4 वेळा आपल्याला तेल लागणार त्यामुळे थोडं थोडं घ्यायचं. आपले खोबरे. आता इथे बघ तोपर्यंत आहे ना मी इथे भात करून घेते. त्याच्यासाठी 1.5 कप तांदूळ घेतलेत बासमतीचे. हे 1.5 कप आहे. खोबऱ्याचा लगेच वास येतो. थोडंसं भाजायचं आणि लगेच काढून घ्यायचं. खोबरं घालून लगेच भाजलं जातं. आता हा कांदा तळून घ्यायचा आहे. तो मी तळायला टाकते. असा पसरून पसरून टाकायचा. इथे मी तांदूळ धुवून घेते भातासाठी. आता मी पुदिना, कोथिंबीर आणि सगळ्याचं वाटण करून घेते. आता भात शिजायला पाणी ठेवलंय. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकते भात मोकळा होण्यासाठी. चिकटत नाही मी दाणा एकमेकांना. थोडेसे खडे मसाले टाकते. 1 तेजपान टाकते, 4 काळी मिरी टाकते, 1 लवंग टाकते, 1 मसाला वेलची टाकते आणि 1 दालचिनी. मीठ टाकते थोडं चवीला. आता कांदा आपला हळूहळू फ्राय होतोय. पाणी टाकते. तोपर्यंत आपण कोळंबी स्वच्छ धुवून घेतली. एवढी कोळंबी त्याला तर मीठ टाकते, लिंबू टाकते. आता त्याच्यामध्ये लिंबू लिंबू टाकते. लिंबू पिळते. आता ही हळद टाकते याच्यात थोडं. मच्छीला हळद पाहिजे मेन. आणि आता थोडं मीठ टाकते. मीठ बॅलन्स करायला ह्याच्यात पण मीठ टाकतो याच्यात पण. आता हे सगळं जरासं मॅरिनेट करायला ठेवते 2 मिनिटं. जोपर्यंत आपला कांदा परततो तोपर्यंत हे हळद, लिंबू, मीठ जरा एकजीव होईल. त्याच तेलामध्ये त्याचकडे कोळंबी टाकते. हे थांबवं ते उडतं जरा. तेलामध्ये कोळंबी परतून घेतली ना त्याला पाणी सुटतं कोळंबीला आपोआप. आणि मग त्याची आपण जेव्हा बिर्याणीमध्ये टाकू ना ते कोळंबीचा असं अर्क उतरतं. म्हणजे असं वाटतं की हा कोळंबी बिर्याणी खातो. चव चांगली लागते. चव चांगली लागते. बरोबर. आणि शिजते पण ते लवकर. आता इथे बघ पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकते. बघा किती पाणी सुटले. हेच महत्वाचं आहे आपला अर्क. हो. हा असं आटवायचं ना अर्क. आपलं वाटण तयार झालं ना मग टाकायचं. आता 2 मिनिटं झाकण ठेवूया. आणि गॅस कसा आपला? गॅस स्लो. कारण ते पाणी आपल्याला आटवायचं नाही. सुक्क वाटून घेतलंय. आता मी थोडं पाणी टाकून वाटून घेते. सुक्क वाटलं की कसं नीट वाटलं जातं. पाणी टाकते. परत एकदा मी वाटण्याची पेस्ट करून घेते. इथे आपले 2 मिनिटं झाले. आपले पाणी राहणं गरजेचं आहे का? हो हो छान चव येते. त्याला टेस्ट येते ना. कोळंबीचं पाणी रस्सा भातामध्ये येतो. आता तेल टाकलंय. दुसरी स्टेप. आता त्याच्यामध्ये जिरं टाकते फोडणीला. 1 तेजपत्ता टाकते, दालचिनी टाकते, चक्रफूल टाकते, 1 लवंग आणि थोडीशी काळी मिरी फोडणीला. थोडा सुगंध सुटला खड्या मसाल्यांचा की मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. पण कांदा किती घेतला इकडे? 2 कांदे घेतो मोठे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आपण. लाल व्यवस्थित. थोडं मीठ टाकते. पटकन फ्राय होईल. पटकन फ्राय होण्यासाठी थोडं टाकते.
आपण मीठ लक्षात ठेवायचं. आपण कोळंबीमध्ये पण टाकलंय, भातात पण टाकलंय. बिर्याणीमध्ये मीठ बॅलन्स करावं लागतं. हो 2-3 स्टेप असतात ना. किती वेळ झाकण आपल्याला? आपण एक मिनिट. आता इकडे आपला भात पण झालेला आहे. गॅस बंद करते. पण किती 80% शिजवलंय ना? हा 80-90% शिजवायचा, कारण आता आपल्याला बिर्याणी आहे ना हम्म. जास्त शिजवायची नाही आहे. ते तू काढून घेतेस का? काढून घेते चाळणीमध्ये. आम्ही झाकण काढतो. आवाज केला मी टांग. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. माहिती पडायला पाहिजे. काहीतरी करतोय. तर आता छान त्याचा कलर पण बदलला कांद्याचा. आता मी त्याच्यात 2 मोठे चिरलेले टोमॅटो टाकते. आता टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय करून घेते परत. गॅस मोठा ठेवते. इथे मी भातावरती पाणी टाकते. म्हणजे आपला भात चिकटणार नाही दुसऱ्याला, चिकटणार नाही. फलफलीत होईल. आणि कोरडा पण नाही पडणार. कोरडा पण नाही पडणार. कोरडं पण खाल्लं जात नाही ना. जर असं लुसलुशीत. आता कांदा टोमॅटो फ्राय करून घेतलाय. आता झाकण टाकते. तिने झाकण ठेवलं आणि तू झाकण मारते ना मम्मी? हा, मी झाकण मारते कधी कधी. मी आता त्याच्यावरती झाकण मारते अशी बोलते. आता आपण झाकण मारूया. हा झाकण मारूया. तिथे आपल्याला बरोबर 2 मिनिटं झाले. 2 मिनिटांचं ढवळतेस ना तू? हो चेक करते. परत झाकण ठेवणार आहे. आपल्याला जर अख्खे वाटतात कांदा टोमॅटो, तर त्याचे गळले पाहिजे जरा. पाणी आटलं पाहिजे, तेल सुटलं पाहिजे. म्हणजे ऑलमोस्ट ठेवायचे 4-5 मिनिट, 3-4 मिनिटं. पण तिने मध्ये एकदा चेक केलं. लागते कांदा टोमॅटो. इथे आपल्याला 9 मिनिटं झाली बरोबर मम्मी. पण इकडून आम्ही मध्ये 2 वेळा असं 9 मिनिटाच्या अगोदर ढवळलं होतं हे. ढवळून घेतलेलं. कांदा आपला चांगला फ्राय झालाय. टोमॅटो पण फ्राय झालाय त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये ते कसं माहितीये ग्रेव्ही बनणार त्याची, जेव्हा आपण ते वाटलेला मसाला टाकणार ना तेव्हा तो ती घट्ट ग्रेव्ही बनेल त्याची. कारण का माहितीये का, आता आपण कांदा आणि टोमॅटो मध्ये तेल कमी टाकलेलं आहे. आणि तेल कशामध्ये गेलंय, आपली कोळंबी फ्राय केलेली आहे ना त्याच्यामध्ये तेल एक्स्ट्रा गेलाय, म्हणून आम्ही इथे तेल कमी वापरलंय. आता कोळंबीमध्ये जर आपण कोळंबी फ्राय नाही केली ना तर ते तेल इथे वापरायचं टोमॅटो कांदा फ्राय करायला. तू एकटे आपले शेफ कुठे गेले? आल्या. हाय. आता पुदिना कोथिंबीर आलं लसूणचं वाटण फ्राय करून घेते. वाटण आणि कांदा टोमॅटो एकत्र. आता ते वाटलेला मसाला आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकले भांड्यामध्ये आणि ते थोडं त्याच्यामध्ये टाकते. तुमच्या ताईची पद्धत वापरते. आपल्या ताईची पद्धत सगळीकडे पसरली आहे. आता मी थोडंफार पाणी टाकते अंदाजे, वाटणार लागेल तेवढं. ग्रेव्ही छान झाली. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं. 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. तर इथे जरा हिने 2 मिनिटानंतर उघडून चेक केलं जस्ट. पण अजून व्हायला पाहिजे. थोडी शिजायला पाहिजे. शिजायला पाहिजे. शब्द बोल किती टाइम शिजायला. आता झाकण काढते. आता बिर्याणी मसाला टाकते. बिर्याणी मसाला आहे ना तो. हो, 1 चमचा टाकते. थोडा वरतून टाकते. थोडासा टाकते. थोडा वरतून टाकते. हे लाल तिखट टाकते. रेड चिली पावडर. ही जिरे पावडर टाकते. 1 चमचा तिखट आणि 1 चमचा ही धने पावडर होते. ती धना पावडर टाकली आणि ही जिरा पावडर आहे. अरे चुकलं. जिरा पावडर टाकली, ती धना पावडर टाकली होती आणि आता जिरा पावडर टाकली. काय फरक नाही पडत. कळलं. काय होतं दुसरीकडे आल्यावर तसंच होतो ना नाही थोडं. बरोबर. आपल्या किचनची आपल्याला जास्त सवय हो एडिटिंगला जास्त मेहनत करावी लागणार आहे. हो. मी असंच टाकणार आहे. चालेल का? हळद टाकते थोडी. थोडं पाणी टाकते. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपल्याला ओलसर, म्हणजे आपल्यावर आहे. बिर्याणी कोणाला अशी कोरडी आवडते, कोणाला अशी ओलसर आवडते. आपल्याला ओळीच पाहिजे असते. आपल्यानुसार आपण ओलच खावं काहीतरी पदार्थ. पोटाला चांगलं. चला आता झाकण ठेवते.
7-8 मिनिटं झाले आपले झाकण ठेवून, पण मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी ते सारखं वर खाली करत राहायचं, खाली लागायला नाही पाहिजे. आपण बघूया. तर आपली ग्रेव्ही ऑलमोस्ट रेडी आहे. आपण त्याच्यामध्ये आपलं मेन इन्ग्रेडियंट जे आहे कोळंबी ती टाकूया. ग्रेव्ही सकटच टाकायची. आधीच एकदम मस्त सुगंध येत होता, आता अजून कोळंबी टाकल्यावर बिर्याणी लवर्स तर एकदम टेम्पटिंग होती बघून. आता तुला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मग तू आता कसं मीठ टाकणार, कारण आपलं सर्वामध्ये मीठ पडलेलं आहे. हो, मग तेच मी ग्रेव्ही आणि भात जरा चाखून एकत्र खाऊन बघणार. अच्छा, मग वाटलं तर टाकू. कसं कसं करणार ते दाखवू. भात नको देऊ, ते जरा ते बोटाने टाकायला. बस बस नाही, बस. थोडं भात टाकून तेव्हाच कळेल ना टेस्ट. बिर्याणी बनवून देते बघ ती. चमचा ओके, टेस्ट करा. चिमणीचा घास. कसला? चिमणीचा. चिमणीचा घास घ्या. तर हे काय करते मम्मी तू? असं म्हणजे ही पण तिची पण ही एक चांगली आयडिया. तिची स्टाईल आणि आयडिया आहे की टेस्ट करायचा. कसं माहितीये, आपण 4 माणसामध्ये वाढणार तिथे, मग निकाल कसं समजणार ना. त्यापेक्षा अगोदर असं टेस्ट केलेलं बरं. टेस्ट केलेलं बरं. आता मम्मी तर टेस्ट नाही करू शकत कारण मम्मी नॉनव्हेज. व्हेजिटेरियन. आता ते मी टेस्ट करून दाखवतो. म्हणजे मीठ टाकायच्या आधी आता ग्रेव्ही मध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. टेस्ट करायची कसं गरज पडली नसती, पण आपण बिर्याणीमध्ये 2-3 स्टेप मध्ये मीठ भातामध्ये टाकतो, टाकलाय, कोलंबी मध्ये टाकलाय, त्यामुळे जरासं मीठ लागेल. तो तळलेला कांदा हा, त्याच्यामध्ये जरासं मीठ लागेल हर्षदा. आणि बाकी एकदम व्यवस्थित, एकदम मस्त लागते, थोडं टाक. एकदम टेस्टी लागते. पूर्ण त्या कोलंबीचं ना. अर्क उतरला असेल ना तो. टाक. हा, तुम्हाला कळेल. टाक थोडं. नुसतं जर टेस्ट केली ना मग ते समजणार नाही. बरोबर आहे, तू बरोबर बोलली. ते भात काढून दिला ना त्यामुळे ना आपल्याला समजतं मम्मी ते. हा. पण एकदम मसाला एकदम छान लागतं ते. असं सुगंध आला पाहिजे म्हणजे हा. कळतं. आणि कोळंबीचं ग्रेव्ही बनतंय. पण मस्त, ग्रेव्ही पण मस्त बनली आहे. तेच. कारण की सुक्क खाण्यामध्ये काही माझं पॉइंट नाही. ते बघूया. आता इथे शिजली. पटकन तुटली म्हणजे शिजली हा, ती. पटकन. आणि तिची क्वालिटी पण चांगली फ्रेश आहे, त्यामुळे ती लगेच शिजली. त्या असं जरा चिवडून बघितलीस ना तू? थोडीशी तोडून बघितली. आता आपला पूर्ण ग्रेव्ही रेडी आहे. तर आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा. आता काढून घेतलंय. त्याच कढईमध्ये आपण बटाटे लावायचे. आता त्याच्यामध्ये ती बटाटी लावते. बटाट्याचे पातळ स्लाइस केले, पण हे बटाटे कच्चे आहेत ना मम्मी? कच्ची बटाटी आहे. कच्चे आहेत. हर्षदा, पण हे नंतर शिजतील का? हो, ते शिजतात. आता दम बिर्याणी कोणती पण असू दे, चिकन, मटन किंवा व्हेज असू दे, पण जर असे आपण खाली जर बेसला बुडाला जर आपण लावून घेतले बटाटे, तर ते म्हणजे बिर्याणी आपली खालनं करपत नाही. करपत जर आपण जास्त वेळ समजा चुकून ठेवून दिली बिर्याणी, दम ते आपण लावतो, झाकण पॅक ठेवतो. करपलं तर बटाटा करपेल. हा, पण बटाटा शिजतो ना, त्यामुळे तो म्हणजे करपत नाही. हीट ऍब्झॉर्ब करून घेतं ते सर्व. येस, त्यामुळे. आणि व्हेजिटेरियन जे लोक पीस नाही खात, बिर्याणी खातात, त्यांना पण बटाटे खाऊ शकतात, पण चव छान लागते. असं पूर्ण म्हणून असं पसरट भांडं घ्यायचं. खोलगड घेतलं तर ते बटाटे लावता येत नाही. तुला बिर्याणी आवडते का? तुला आवडणाऱ्या रेसिपी कोणत्या 3 सांग. टॉप 3 रेसिपी जे तुला आवडतात. व्हेज, नॉनव्हेज, कोणतेही. टॉप 3 असं पटकन सांगता येईल का? मेन तर बिर्याणी, नॉनव्हेजमध्ये जास्त. त्याच्यानंतर व्हेजमध्ये मशरूम कढई, मशरूमची भाजी मला खूप आवडते. त्याच्यानंतर थर्ड स्वीटमध्ये तर सगळंच आवडतं. रबडी, कलाकंद, गुलाबजाम वगैरे. हे झालं तिन्ही व्यवस्थित बोलली ती. व्हेज, नॉनव्हेज आणि डेझर्ट. येस. तर आता बटाटे लावून झालेत. आता आपण थोडासा भात लावूया. ते लेअरिंग चालू झाली ना आपली. येस. आता आपण ग्रेव्ही लावूया. वाफा सुटतात. इकडे तोंडाला पाणी पण सुटतं. तिकडे तोंडाला पाणी सुटायला लागलंय. चिंबीर आणि पुदिना टाकते. पुदिना कसं थंड बेस्ट. तिच्या तिकडे ते काम चालू आहे, तोपर्यंत इकडे आपण कोळसा पेटवून घेऊया. दम बिर्याणी. दम बिर्याणी. येस. आता परत कोथिंबीर, पुदिना टाकते. आता हा तळलेला कांदा टाकते. कोणत्याही बिर्याणीमधले महत्वाचं इन्ग्रेडियंट तळलेला कांदा सर्व टाकते. आता हे मसाला लागलेल्या भांड्यामध्ये भात मिक्स
मिक्स करून घेते जरा, म्हणजे मसाला वाया जाणार नाही आपला. नवीन नवीन मुलीने असं आहे ना करून घ्यायचं, कारण आपलं हे भांड त्याच्यामध्ये ग्रेव्ही काढलेली होती ना, आणि सर्व त्याला ग्रेव्ही लागलेली होती, मग त्याच्यामध्ये असं भात पुसून घ्यायचा. हा नुसता भात सुद्धा असं छान लागेल खायला. छान लागेल. आता सगळे लेअर लावून झालेत, पुदिना, कोथिंबीर, कांदा, मसाला आपला. आता एक लास्ट स्टेज चेक करायची आपल्याला. हे थोडे ना होल पाडून घ्यायचे बिर्याणीमध्ये. होल पाडून घेतलेत मी. आता या होलामध्ये थोडं थोडं तूप टाकते, म्हणजे बिर्याणीला मॉइश्चर येईल आपल्या. बरोबर. वाफ पण लवकर बसेल खालून अशी, म्हणून त्यासाठी. नाहीतर मग बिर्याणीला वाफ बसायला टाइम लागतो ना, त्यामुळे असे होल बसतील. ही तुझी स्टाईल? येस, इट्स माय स्टाईल. आणि थोडं साईडने टाक, तू टाक घे. टाक, थोडं थोडं टाक. उलट ते मस्त वाटेल खाताना मम्मी. आणि चांगलं तवतवीत दिसेल, असं भात कसा सुट्टा सुट्टा दिसेल. बिर्याणीला अशी चमक येईल छान तुपामुळे, आणि तो हेल्दी. आता आपण गॅस परत पेटूया. ते आपले कोळसे पण तापले. आपण बिर्याणी 1 किलोची असेल वाटतं, 2 किलोची असेल. आता इथे आपला कोळसा बघा मस्त पेटलाय. आता त्याला आपण वाटीत ठेवूया. बिर्याणीच्या मधोमध अशी मधोमध वाटी fix वाटी. केली. हा. आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर तूप, थोडस तूप टाकायचं. म्हणजे असं धुवा झाला की लगेच झाकण मारायचं. लगेच झाकण मारायचं. लगेच No झाकण time मारायचं. waste. बाकी पण बोलली. लगेच झाकण मारायचं बोलली. झाकण मारायचं बोलली. आता या ऍटमॉस्फिअर राहून तेच मारायचं शिकली. आता किती मिनिटानंतर? 10 मिनिटं ठेवायचं. आणि गॅस स्लो आहे ना आपला? गॅस एकदम स्लो आहे. स्लो आहे. 10 मिनिटात बटाटे शिजतायत हा, शिजतात. आणि ते मसाले पण एकजीव होतील. एकजीव होतील, वाफ चांगली लागेल. वाफ, ते होलामुळे आपली वाफ पटकन वाफ बसेल पटकन वरपर्यंत. बसेल. हा. वरचे तांदूळ पण लवकर वाफ बसेल आणि बिर्याणी ऑलमोस्ट रेडी. मॅडम कुठे लपतात इकडे? स्टार्ट. येस, आपले 10 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटांनी खोलूया आपण. आणि डायरेक्ट टेस्टिंग. येस. आता बिर्याणीचं झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं झालेत. आपण तशीच वाफेवर ठेवली होती. आता आपण त्याचं झाकण उघडायचंय आणि बिर्याणी सर्व करायला आपल्याला उचटणं लागेल. उचटणा. ते तुम्ही काय बोलता, ते काविथा? काविळता. हा, ते लागेल आपल्याला. कारण की दुसरी चमचा आपण बिर्याणी काढू शकत नाही, ते लेअर सकट आपल्याला काढायचे असते. बिर्याणी सर्व करायची पण एक वेगळी पद्धत असते हो. काढायची पण. मग तुला मी काविळता नाही देत आहे, झाडा देते. चालेल. बिर्याणी आपली रेडी आहे. तर आपण अशी साईडने मस्त वाफळती बिर्याणी काढूया. कलर पण एकदम मस्त. अरे वा, बघ बटाटा पण एकदम बटाटा असं व्यवस्थित तुटलाय म्हणजे तो शिजलाय. व्यवस्थित शिजलाय. थोडे कोळंबी टाकतो. तर आता टेस्टिंग करूया फटाफट. रेसिपी आपली एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करून घेऊ. इकडे चाललं आमचं फोटोशूट. रेडी तुम्ही? रेडी? रेडी का? येस. तिथे आता माझ्या बाजूला मास्टर शेफ बसलेत, शेफ बसलेत. आता शेफने आपल्याला काय बनवून दाखवलेलं आहे? बिर्याणी, ते पण प्रॉन्स बिर्याणी. प्रॉन्स दम बिर्याणी. बघा, करेक्ट केलं मला तिने एकदम. आणि काय सुगंध येतोय का? आता आपण जे बटाटा सुरुवातीला जे लेअरचे खाली टाकले होते ना, ते बटाटा सुद्धा मी घेतलेला आहे. ह्याच्यातली कोळंबी सुद्धा मी घेतली आहे. आणि आपला मसाला आणि भात सर्व एका घासमध्ये. आता मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो, पण तुम्हाला इथं वाफा येतात. गरम असेल. गरम आहे. हात धगधग होते. टेस्टिंग करेपर्यंत अशी काय सांगत नाही काय. एकदम भारी झाली मम्मी रेसिपी. मला असं वाटलं की मी नेहमीप्रमाणे प्रॉन्स बिर्याणीच खातोय का. म्हणजे आपल्या अशा रेसिपी किती झाल्या, प्रॉन्स बिर्याणी म्हणजे कोलंबी बिर्याणी, असा हा प्रकार खूप वेळा झाला. पण मला वाटलं काय एक वेगळी चव येईल का, पण एकदम छान चव आली त्याला. हाताची चव असते ना. प्रत्येकाला आपण असं बोलतो ना, आपण हाताची चव असते ना, एक चांगल्या मनाने बोलल्याने, एक उत्सुकताने त्यांनी बनवलं एकदम रेसिपी. आणि एकदम छान दिले. बटाटा एकदम व्यवस्थित शिजला. मसाला असं पण नाही की ती ग्रेव्ही जास्त पडली आणि भात कमी पडला, असं पण नाही झालं. तुला एकदम वाटलं छान होतं ते झालं. बटाटा शिजणार नाही. असं सुरुवातीला वाटलं होतं, पण ते बटाटा खाऊन तर अजून म्हणजे असं वाटतं की अजून तू बटाटा टाकला पाहिजे होता. एकदम छान झालंय.
काही जास्त टाकायची गरज नाही, काही कमी नाही पडलंय, एकदम व्यवस्थित, मसाले पण व्यवस्थित आणि मीठ पण व्यवस्थित झालंय. ते आपण सुरुवातीला चेक केलं होतं. आणि भाताची कन्सिस्टन्सी आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम मॅच झाली आहे. भात तर काकूंनी बनवलाय, हा, पण रेसिपी मसाला वगैरे बोललं पाहिजे की तू एकदम मस्त बनवतो, ऑर्डर घेऊ शकते बिंदास. आणि एकदम मस्त झाले, छान एकदम कलर एकदम एकदम छान. सुंदर, दिसायला पण सुंदर, मस्त झाले एकदम, म्हणजे मस्त एकदम झाले, मस्त. भारी झाले एकदम. कोळंबी पण व्यवस्थित शिजली असेल, एकदम, हा, कोलंबी पण त्याचा अर्क व्यवस्थित. उतरला असेल तो. हा, त्यामुळे ते अजून चव आली त्याला. याच प्रोसेसने तुम्ही सुद्धा बनवा आणि बनवल्यानंतर कमेंट करा की रेसिपी कशी वाटली आणि हर्षदाने कशी बनवली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि असे तुम्हाला जर वेगवेगळ्या रेसिपी हवे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण वाजवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.